नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर शेवटच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं होतं? आपण बघितलं होतं मेंडेलिव्स पिरियॉडिक लॉ आणि मेंडेलिव्स पिरियॉडिक टेबल, राईट? आपण बघतोय चॅप्टर पिरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ इलेमेंट्स. आणि ह्या चॅप्टरमध्ये आतापर्यंत आपण काय बघितलं? आपण बघितलं डेफिनेशन ऑफ इलेमेंट. अ सबस्टन्स विच इज मेड अप ऑफ ओनली वन काइंड ऑफ पार्टिकल इज कॉल्ड ॲज अन इलेमेंट. ही होती त्याची व्याख्या. Around the year of 1800, there were only 30 elements known and they were classified as metals, non-metal and metalloids. After so many elements found, so the classification of elements required for proper study, chemical properties and physical property of the element in a convenient manner. So the first scientist who made his contribution was Dobereiner. He gives Dobereiner triads. What are Dobereiner triads? Dobereiner arranged the element in a group of three, that is triads, in an increasing order of their atomic masses, and he showed that the atomic mass of the middle element was approximately equal to the mean of atomic masses of other two elements. The example of Dobereiner triad was lithium, sodium, potassium, and Dobereiner give his triad in the year 1817. Then the scientist come was Newland, and he gives Newland's laws of octave. In the year 1866, Newland arranged the known element with an increasing order of their atomic masses, and he found that every eighth element shows similar property to that of first element. That is the Newland's laws of octave. There, at the time of Newland, only 56 elements were known. So he arranged those elements. There are some demerits of the Newland's laws of octave, that he placed two elements in the one box. He placed elements with the different properties under the same note. Newly discovered element do not accommodate in his placements or in his table. So these are some limitations. After that, in the year 1869 to 1872, Mendeleev described his periodic table. His periodic table based on the his law called Mendeleev's periodic law. Do you remember what was that law? Yes. The properties of the elements are the periodic functions of their atomic masses. Means Mendeleev's study depends on that the atomic mass is the fundamental properties of the element. And that's why he created his periodic table based on his law called Mendeleev's periodic law. And please remember, what was that law? The properties of the elements are the periodic functions of their atomic masses, mass number, right? At the time of Mendeleev, 63 elements were known. There are some merits of the Mendeleev's periodic table. He could arrange all the known 63 elements in a proper manner in his periodic table. The second one, when Mendeleev periodic table was established, at the time noble gases were not found. But when the noble gases were found, without disturbing his table, he created zero group and put all the noble gases successfully. So these were some merits. Then demerits. Demerits of Mendeleev's periodic law was there is no proper sequence in increasing order. That's why we cannot predict how many elements were present between the two elements. They, at the time of Mendeleev, isotopes were not discovered. So after they discovered, there is an ambiguity where should the isotope place. They are placing in the same box or they are placing in a different boxes. Position of hydrogen is not perfect or is not placed. Either it is placed in a first group or it is placed in a 17th group. That is an ambiguity.
about the hydrogen's position. So these were some limitations or demerits of the Mendeleev's periodic law or Mendeleev's periodic table. Now in today's lecture we are going to start with modern periodic law. Modern periodic law. In the year 1913, Henry Moseley was the scientist who created the modern periodic table. Modern periodic table based on the modern periodic law. What was that? Look, in the year of 1913, the new equipments are there and we could know about the internal part of the atoms. When Mendeleev's periodic table was described, we totally unknown about the internal structure of the atom. But around 1913, Moseley was the scientist who described there is a proton and electrons in the atom. Protons are the present in nucleus and electrons are revolving around them. So the concept of electronic configuration created here. So the modern periodic law was generated by Henry Moseley, and based on that the modern periodic table were described by him. So what is modern periodic law? Those students who know Mendeleev's periodic law, who can easily learn the modern periodic law. I will tell what is it. The properties of the elements are the periodic functions of their atomic numbers. Yes. Kuda aikle sarko vatte? Ha. Mendeleev's periodic law and modern periodic law he hubehub sarkhe. Fakt shevatcha jo shabd hai tito hota atomic masses, itha asnar hai to atomic number. Because Henry Moseley, after studying X-ray diffraction tube about the structure of an atom, he come to the conclusion that atomic number is the fundamental properties of the element and not the atomic mass number. Please remember, earlier scientists, mag to Doberaner aso, mag to Newlands aso, kiwa Mendeleev aso, ya tighanni tyancha je classification ahe te kashavarti mandla, ते मांडलं त्यांनी ॲटोमिक मास नंबरवरती, कारण ती फंडामेंटल प्रॉपर्टी मांडली त्यांनी. पण 1913 साली हेनरी मोसलेनी हे पूर्ण बदलून टाकलं आणि तो म्हटला की नाही नाही, ॲटोमिक मास नंबर इज नॉट द फंडामेंटल प्रॉपर्टी, ॲटोमिक नंबर इज द मोर फंडामेंटल प्रॉपर्टी ऑफ द इलेमेंट. दॅट्स वाय द क्लासिफिकेशन कॅन बी डन ऑन द बेसिस ऑफ ॲटोमिक नंबर अँड दस ही क्रिएटेड मॉडर्न पिरियॉडिक टेबल. Now, modern periodic table. Modern periodic table is created depending on the electronic configuration of the element. In the 9th standard, you already learn about the structure of an atom. Let me describe you. Baga, atom's structure kasa asta? Center la nucleus and an electronic shell around it. Nahi ka? Atom's akar gol asto, स्पेरिकल असतो आणि ॲटम हा भरीव गोळा नसून तो पोकळ आहे असं आपल्याला माहिती. ॲटमच्या भोवती, ॲटमच्या सेंटरला न्यूक्लियस असतो आणि त्याच्या भोवती कक्षा असतात. या कक्षांमध्ये इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व होत असतात, बरोबर आहे. मग ह्याच कक्षांच्या आधारावरती इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन, की कोणत्या कक्षेत किती इलेक्ट्रॉन आहेत, याच्यावरती त्या ॲटमचा ॲटॉमिक नंबर सुद्धा शोधला जातो किंवा लावला जातो. आता मॉडर्न पिरियॉडिक टेबल हा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन वरती बनलेला आहे आणि ह्या मॉडर्न पिरियॉडिक टेबल मध्ये इलेमेंटची अरेंजमेंट ही त्यांच्या ॲटोमिक नंबर वरती केलेली आहे, ना की ॲटोमिक मासेस वरती. ठीक आहे. सो मॉडर्न पिरियॉडिक टेबल इज बेस्ड ऑन द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन विथ एन इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटोमिक नंबर्स अँड दस इट क्रिएटेड 7 हॉरिझॉन्टल लाईन्स called periods and 18 vertical columns called groups.
मॉडर्न पीरियोडिक टेबल इज ऑल्सो नोन एज लॉन्ग फॉर्म ऑफ द पीरियोडिक टेबल. मॉडर्न पीरियोडिक टेबल लाच लॉन्ग फॉर्म ऑफ द पीरियोडिक टेबल असं सुद्धा म्हणतात. नाउ कम टुवर्ड्स द नेक्स्ट पॉइंट, स्ट्रक्चर ऑफ मॉडर्न पीरियोडिक टेबल. मित्रांनो, तुमच्यासाठी मॉडर्न पीरियोडिक टेबल इथे मी ड्रॉ करून ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला अभ्यास करायला अजून जास्त सोपं जाणार आहे. स्ट्रक्चर ऑफ मॉडर्न पीरियोडिक टेबल, इफ यू लुक देयर आर 7 हॉरिझॉन्टल लाइन्स, 1 2 3 4 5 6 7, 7 हॉरिझॉन्टल लाइन्स इन द मॉडर्न पीरियोडिक टेबल अँड दे आर कॉल्ड पीरियड्स 1 to 7. 7 हॉरिझॉन्टल लाइन्स कॉल्ड पीरियड्स 1 to 7. Then there are 18 groups in modern periodic table. Look, 18 vertical columns are there. How many? 18 vertical columns. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. So there are 18 vertical columns which are called as a groups. How many periods in modern periodic table? 7. How many columns? That is groups in modern periodic table, 18. Please remember that. By crossing them, there are created 118 boxes. Right? यांचे मिळून 118 boxes तयार होतात. So, there are 118 elements in the modern periodic table. आधुनिक आवर्त सारणीमध्ये किती मूलद्रव्यांचा समावेश आहे? 118 मूलद्रव्यांचा समावेश आहे. Now, there are 4 blocks in the modern periodic table. Which are they? There is a S block, P block, D block and F block. 4 blocks in modern periodic table are there. S block, P block, D block and F block. कुठे कुठे असतात ते बघा. Group 1 and 2 हे जे दोन ग्रुप आहेत हे येतात S block मध्ये. कोणत्या block मध्ये? S block मध्ये. Group 1 and 2. आणि ह्या एलिमेंट्सला म्हणायचं नॉर्मल एलिमेंट्स. ठीक आहे ना. पी ब्लॉक एलिमेंट, हा पी ब्लॉक कुठे असतो हे बघा. इकडं ग्रुप 13 to 18, ग्रुप 13 ते 18 ह्या एलिमेंट्सला म्हणायचं पी ब्लॉक एलिमेंट्स. ग्रुप 13 ते 18 यांना म्हणायचं पी ब्लॉक एलिमेंट्स. पी ब्लॉक एलिमेंट्स ला सुद्धा म्हणतात नॉर्मल एलिमेंट. बघा ग्रुप 13 to 18 नॉर्मल एलिमेंट्स. त्याच्यानंतर येतो डी ब्लॉक. हा डी ब्लॉक कुठे आहे? तर डी ब्लॉक आहे बघा ग्रुप नंबर 3 to 12, ग्रुप नंबर 3 ते 12 ह्या मधले एलिमेंट्स ला म्हणायचं डी ब्लॉक एलिमेंट्स. आणि यांनाच म्हणायचं ट्रान्झिशन एलिमेंट. मराठीत यांना म्हणतात संक्रामक मूलद्रव्य. ग्रुप नंबर 3 ते 12 ट्रान्झिशन एलिमेंट, संक्रामक मूलद्रव्य. आता तुम्हाला दिसेल की ह्या टेबलच्या खाली ह्या दोन मी रोज काढलेल्या आहेत. तर हे आहेत एफ ब्लॉक एलिमेंट्स. काय म्हणायचं ना, एफ ब्लॉक एलिमेंट. टू सिरीज आर देअर इन द एफ ब्लॉक एलिमेंट. फर्स्ट इज अ लॅन्थेनाइड सिरीज अँड सेकंड वन इज अ ऍक्टिनाइड सिरीज. लॅन्थेनाइड सिरीज, ऍक्टिनाइड सिरीज अँड दे आर ऍट द बॉटम ऑफ द पिरियॉडिक टेबल. आणि यांना म्हणायचं इनर ट्रान्झिशन एलिमेंट, आंतर संक्रामक मूलद्रव्य. हे आहेत एफ ब्लॉक एलिमेंट. बघा मित्रांनो, आता इथं तुम्हाला चिन्ह दिसतील काही. हे बघा हे चिन्ह आणि सेम चिन्ह इथं दिसतंय तुम्हाला. म्हणजेच हा जो एलिमेंट आहे इथं हा आहे लॅन्थेनम. आणि हा एलिमेंट मी इथं काढलेला आहे, इथं जोडलेला आहे, कारण हा लॅन्थेनम एलिमेंट एकटा नसून याच्यासोबत ह्या 14 इलेमेंटची सिरीज आहे. आणि म्हणून यांना लॅन्थेनाइड इलेमेंट्स किंवा लॅन्थेनाइड सिरीज असं म्हणतात. याचं कारण आहे की याला खाली काय ओढलं, तर लॅन्थेनम सारख्याच प्रॉपर्टी हे सगळ्या एलिमेंटच्या आहेत आणि म्हणून त्यांना इथं खाली स्थान देण्यात आलेलं आहे. आपण नंतर याच्या विषयी माहिती मिळवणार आहोत. इयत्ता 11वी आणि 12वीला तुम्हाला यांच्याबद्दल इतंभूत माहिती दिली जाणार आहेत. सध्या फक्त एवढं समजून घ्या की एफ ब्लॉक एलिमेंट मध्ये येतात दोन सिरीज, लॅन्थेनाइड सिरीज आणि ऍक्टिनाइड सिरीज. लॅन्थेनम आणि ऍक्टिनियम हे एलिमेंट कुठले आहेत, तर हे आहेत पीरियड नंबर 6 आणि 7 मधले. आणि ग्रुप नंबर लॅन्थेनाइड सिरीज नंतर त्यामध्ये आहे दुसरी ऍक्टिनाइड सिरीज. ऍक्टिनाइड सिरीजचा जो पहिला एलिमेंट आहे तो म्हणजे ऍक्टिनियम. इथपासून ती सुरुवात होते. ऍक्टिनियम हा ऍक्च्युअली पीरियड नंबर 7
आणि ग्रुप नंबर 3 मधला एलिमेंट आहे, ठीक आहे, ऍक्टिनाइड सीरीज, याच्यामध्ये सुद्धा किती एलिमेंट आहे, 14 एलिमेंट आहेत. तर लॅन्थेनाइड सीरीज 14 एलिमेंट आणि ऍक्टिनाइड सीरीज 14 एलिमेंट, अशा 28 एलिमेंटचा समावेश आहे कशामध्ये, एफ ब्लॉक एलिमेंट्स मध्ये, ठीक आहे. आणि हा एफ ब्लॉक कुठे आहे, ऍट द बॉटम, आणि याला काय म्हणायचं, इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स, आंतर संक्रामक मूलद्रव्य, ठीक आहे. आता ह्या ब्लॉक्सची जर आपण व्यवस्थित माहिती घेऊया. एस ब्लॉक एलिमेंट, ग्रुप नंबर 1, ग्रुप नंबर 2 आर इन्क्लुडेड इनटू द एस ब्लॉक एलिमेंट. दीज आर कॉल्ड नॉर्मल एलिमेंट बिकॉज देअर ओनली वन आउटर मोस्ट शेल इज इनकम्प्लीट, त्यांची बाह्यतम फक्त एक कक्षा पूर्ण असते. फर्स्ट ग्रुप एलिमेंट इन द एस ब्लॉक आर ऑल्सो कॉल्ड अल्कली मेटल, यांना अल्कली मेटल म्हणायचं. ग्रुप नंबर फर्स्ट अल्कली मेटल, तर ग्रुप नंबर सेकंड एलिमेंट्स आर कॉल्ड अल्कलाइन अर्थ मेटल. काय म्हणायचं यांना, ग्रुप नंबर सेकंड अल्कलाइन अर्थ मेटल. दुसरीकडे पी ब्लॉक एलिमेंट, पी ब्लॉक एलिमेंट कन्सिस्टिंग ऑफ ग्रुप 13-18, ग्रुप 13-18 यांच्यामध्ये कोण येतात, तर कोण येतात, पी ब्लॉक एलिमेंट. आता बघा, 13-18 पैकी 13-17 म्हणजे ग्रुप नंबर 13-17 आर कॉल्ड नॉर्मल एलिमेंट्स, यांना काय म्हणायचं, नॉर्मल एलिमेंट्स. बट ग्रुप नंबर 18 हा नाही, ग्रुप नंबर 18 ला म्हणतात नोबल गॅसेस किंवा इनर्ट गॅसेस, नोबल गॅसेस किंवा इनर्ट गॅसेस. मग 13-17 हे जे ग्रुप आहेत यांना म्हणायचं नॉर्मल एलिमेंट. का बरं, बिकॉज देअर वन आउटर मोस्ट शेल इज इनकम्प्लीट. ग्रुप नंबर 18 आर कॉल्ड एज अ नोबल गॅसेस और इनर्ट गॅसेस बिकॉज देअर आउटर मोस्ट शेल्स आर फुलफिल, त्यांची बाह्यतम कक्षा ही परिपूर्ण असते. आउट ऑफ दिस, त्याच्यानंतर बघा, ग्रुप नंबर 17 एलिमेंट्स आर कॉल्ड हॅलोजन्स. 17व्या ग्रुपच्या फॅमिलीला हॅलोजन फॅमिली असं सुद्धा म्हणतात. इफ यू लुक एट इन द पी ब्लॉक एलिमेंट यू विल फाइंड दिस झिगझॅग लाईन, राईट, या झिगझॅग लाईन आहेत कुठे, पी ब्लॉक एलिमेंट मध्ये. मग ही झिगझॅग लाईन काय दाखवते, तर पी ब्लॉक एलिमेंट मध्ये तिन्ही प्रकारचे एलिमेंट आपल्याला सापडतात, मेटल्स, नॉन मेटल आणि मेटलॉइड्स. जर तुम्ही बघितलं या झिगझॅग लाईनच्या डाव्या बाजूला, ऑन द लेफ्ट हँड साइड ऑफ द झिगझॅग लाईन देअर आर मेटल्स, ऑन द राईट हँड साइड ऑफ द झिगझॅग लाईन, या झिगझॅग लाईनच्या राईट हँड साइडला ते आहेत नॉन मेटल्स, अँड अलॉंग द झिगझॅग लाईन म्हणजे या झिगझॅग लाईनला लागून जे एलिमेंट आहेत ते आहेत मेटलॉइड्स. मेटलॉइड्स आर द एलिमेंट हू हॅविंग प्रॉपर्टीज बोथ मेटल्स एज वेल एज नॉन मेटल. तर पी ब्लॉक एलिमेंट मध्ये तिन्ही एलिमेंट आपल्याला सापडतात, मेटल्स पण, नॉन मेटल पण आणि मेटलॉइड्स पण. एस ब्लॉक एलिमेंट मध्ये फक्त मेटल्स आहेत, सगळेचे सगळे एलिमेंट मेटल आहेत. पी ब्लॉक मध्ये तिन्ही आहेत, मेटल, नॉन मेटल, मेटलॉइड्स, आणि हे कुठे सापडतात, झिगझॅग लाईन वरती सापडतात. अलॉंग द झिगझॅग लाईन देअर आर मेटलॉइड्स एलिमेंट, म्हणजे याच्यामध्ये बघा, सिलिकॉन, जर्मेनियम, आर्सेनिक, टेलुरियम, पोलोनियम, ऍस्टेटी यांच्यासारखे एलिमेंट आहेत, ठीक आहे. आता बघा, डी ब्लॉक एलिमेंट, ग्रुप नंबर 3-12 आर कॉल्ड डी ब्लॉक एलिमेंट अँड ऑल दीज एलिमेंट्स आर मेटल. हे सगळेच्या सगळे एलिमेंट कोण आहेत, मेटल्स आहेत. त्याच्यानंतर दीज आर एलिमेंट्स आर कॉल्ड ट्रान्झिशन एलिमेंट बिकॉज दे आर टू आउटर मोस्ट शेल्स आर इनकम्प्लीट, यांना ट्रान्झिशन मेटल्स असं म्हणतात. याचं कारण त्यांच्या दोन बाह्यतम कक्षा कशा असतात, अपूर्ण असतात, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर येतो एफ ब्लॉक एलिमेंट विच आर प्रेझेंट एट द बॉटम ऑफ द पिरियॉडिक टेबल अँड दीज एलिमेंट्स आर कॉल्ड इनर ट्रान्झिशन एलिमेंट, यांना आंतर संक्रामक मूलद्रव्य म्हणतात, कारण यांच्या तीन बाह्यतम कक्षा अपूर्ण असतात. दे आर थ्री आउटर मोस्ट शेल्स आर इनकम्प्लीट. अँड इन एफ ब्लॉक एलिमेंट ऑल द एलिमेंट्स आर मेटल, हे सगळेचे सगळे मूलद्रव्य कसे असतात, मेटल्स असतात. मित्रांनो, तर ही झाली मॉडर्न पिरियॉडिक टेबल बद्दलची माहिती, की कशी याची मांडणी करण्यात आलेली आहे. सुरुवातीच्या कालावधीमध्ये, म्हणजे जेव्हा आमचा अभ्यासक्रम चालू होता, आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा 110 पर्यंत मूलद्रव्य शोधण्यात आली होती.
त्याच्यानंतरची 111 पासून ते 118 पर्यंतची मूलद्रव्य त्यांच्यावरती काम चालू होतं. त्यांच्या प्रॉपर्टी डिस्क्राइब करणं, नावं देणं ह्यांचं काम चालू होतं. पण आता ते नावं पूर्ण झालेली आहेत आणि टोटल 118 एलिमेंटची नावं तुम्हाला ह्या मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये दिसतात. म्हणजे हा फुलफिल झालेला आहे सध्या मॉडर्न पिरियॉडिक टेबल. आता जरा पिरियड वाईज यांचं क्लासिफिकेशन बघू आपण, नाही का? पहिल्या पिरियडमध्ये तिथं फक्त दोन मूलद्रव्य आपल्याला सापडतात. देअर आर ओनली टू एलिमेंट्स इन अ फर्स्ट पिरियड. देअर आर 8 एलिमेंट इन पिरियड सेकंड अँड थर्ड. तिसऱ्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या पिरियडमध्ये प्रत्येकी 8 मूलद्रव्य सापडतात. चौथ्या आणि पाचव्या पिरियडमध्ये आपल्याला 18 मूलद्रव्य सापडतात. चौथ्या आणि पाचव्या पिरियडमध्ये किती आहेत? 18. आणि पिरियड नंबर 6 आणि 7 मध्ये सध्या 32-32 एलिमेंट आहेत. देर आर 32 एलिमेंट्स ईच इन अ पिरियड नंबर 6 अँड 7. देर आर 14 एलिमेंट्स इन ईच लेंथेनाइड अँड ऍक्टिनाइड सिरीज इन द एफ ब्लॉक एलिमेंट. सो दिस इज ऑल अबाउट मॉडर्न पिरियॉडिक टेबल. पुढचा पॉइंट आहे आपला मॉडर्न पिरियॉडिक टेबल अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द एलिमेंट. आता जर तुम्ही ह्या मॉडर्न पिरियॉडिक टेबलची रचना बघितली तर जसं तुम्ही पिरियड मध्ये डावीकडून उजवीकडे जाता तसं तसं तुम्हाला ऍटॉमिक नंबर इन्क्रीज झालेला दिसतो बाय 1. ऍटॉमिक नंबर हा 1 ने इन्क्रीज झालेला आहे. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मध्ये सुद्धा, म्हणजे आता इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असतं, बघा ऍटम आहे, ऍटमच्या बाजूला कक्षा आहेत, नाही का? ह्या कक्षांमध्ये इलेक्ट्रॉन भरले जातात. तर जसं तुम्ही डावीकडून उजवीकडे जाता तसं तसं यांच्या बाह्यतम कक्षेमध्ये सुद्धा इलेक्ट्रॉन भरण्याची जी संख्या आहे ती वाढत जाते. ठीक आहे. आता जसं तुम्ही वरतून खाली येता म्हणजेच ग्रुपमध्ये, वेन यू कम टॉप टू बॉटम इन अ ग्रुप यू विल फाइंड दॅट द ऍटॉमिक शेल्स आर इन्क्रीजेस. यांची ही जी बाह्यतम कक्षा आहे ही वाढत जाते. म्हणजे डावीकडून उजवीकडे काय होत जातं तर कक्षेमध्ये इलेक्ट्रॉन वाढत जातात आणि वरून खाली येताना कक्षा वाढत जातात. ठीक आहे. आता यांच्या ह्या मॉडर्न पिरियॉडिक टेबलमध्ये आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ इलेमेंट्स मध्ये काय साधर्म्य आहे, ती कशी रिलेटेड एकमेकांना? ऍज यू गो लेफ्ट टू राईट इन अ मॉडर्न पिरियॉडिक टेबल प्रॉपर्टीज गेट चेंजेस. बेंच बॅलन्सी, रिएक्टिव्हिटी, मेटॅलिक कॅरेक्टर, नॉन मेटॅलिक कॅरेक्टर हे डावीकडून उजवीकडे जाताना चेंज होत जातं, बदलत जातं. तर वरून खाली येताना म्हणजेच एका पर्टिक्युलर ग्रुपमध्ये हे फक्त वाढत जातं. म्हणजेच प्रॉपर्टीज त्याच असतात, फक्त त्या कमी जास्त होतात, वाढत किंवा कमी होत जातात. हे आहे ती गोष्ट. म्हणजेच उदाहरण द्यायचं झालं तर एक शॉर्टमध्ये सांगतो, व्हॅलन्सीच्या बाबतीत बोलूयात आपण. व्हॅलन्सी जर तुम्ही बघितलं तर लेफ्ट टू राईट जर तुम्ही एखाद्या पिरियड मध्ये गेले तर व्हॅलन्सी इन्क्रीज होत जाते फर्स्ट आणि मग ती डिक्रीज होत जाते. तर दुसरीकडे जर तुम्ही कोणती ग्रुपची व्हॅलन्सी बघितली, म्हणजे प्रत्येक ग्रुपमध्ये असणाऱ्या एका पर्टिक्युलर ग्रुपमध्ये असणाऱ्या सगळ्या इलिमेंटची जर व्हॅलन्सी बघितली तर ती सेम असते. म्हणजे अल्कली मेटल ग्रुप नंबर फर्स्टची जर व्हॅलन्सी बघितली तर ती एक आहे. मग सगळ्या एलिमेंटची एकच आहे, हायड्रोजन, लिथियम, सोडियम, पोटॅशियम, रुबिडियम, सेझियम आणि फ्रान्सियम. अल्कलाईन अर्थ मेटलची बघितली, बेरिलियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम, स्ट्रॉन्शियम, बॅरियम आणि रेडियम. तर या सगळ्यांची ती दोन आहे, म्हणजे व्हॅलन्सी दोन आहे, ती बदलत नाही. तसंच जर तुम्ही 17व्या ग्रुपची बघितली, ग्रुप नंबर 17, फ्लोरिन, क्लोरिन, ब्रोमिन, आयोडीन, ॲस्टॅटिन आणि पुढच्या एलिमेंटची, तर ती सगळ्यांची किती आहे? 1. तर दुसरीकडं ग्रुप नंबर 18चं जर बघितलं तर या सगळ्यांची व्हॅलन्सी 0 आहे, 0 आहे ग्रुप 18, कारण त्यांची आउटरमोस्ट शेल फुलफिल आहे. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ व्हॅलन्सी? येस, व्हॅलन्सी द नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन द आउटरमोस्ट शेल ऑफ अन ऍटम इज कॉल्ड व्हॅलन्सी ऑफ अन एलिमेंट. नववीला तुम्ही एक व्याख्या शिकले, ती होती द कंबाइनिंग कॅपॅसिटी ऑफ अन एलिमेंट इज कॉल्ड व्हॅलन्सी. ठीक आहे. तर हे आहे मॉडर्न पिरियॉडिक टेबल आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ एलिमेंट्स यांचा संबंध. तर ह्या लेक्चरला इथेच थांबूयात. पुढच्या लेक्चरला पिरियड्समध्ये आणि ग्रुप्समध्ये कशा ह्या प्रॉपर्टीज बदलत जातात, तसंच कोणकोणत्या प्रॉपर्टीजचा अभ्यास आपल्याला या मॉडर्न पिरियॉडिक टेबलचा करायचा आहे याच्याबद्दल आपण एकदमभूत माहिती घेणार आहोत. धन्यवाद.